मंडळी, आज आपण पुन्हा एकदा हादग्याच्या फुलांची एक रेसिपी पाहणार आहोत। ह्या आधी सुद्धा मी आपल्या चॅनलवर हादग्याच्या फुलांची भाजी कशी बनवायची ते दाखवलेलं आहे, पण आज आपण हादग्याच्या फुलांची भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत। ही भजी जी आहे ती अतिशय कुरकुरीत आणि चविष्ट होते, म्हणजे लहानांपासून मोठे सर्वच आवडीने खातील अशी ही भजी बनवून तयार होते आणि सोबतच ही अतिशय पौष्टिक आहे, आरोग्याच्या दृष्टीने चांगली आहे। तर ही हादग्याच्या फुलांची भजी कशी बनवायची चला तर पाहूया। हादग्याच्या फुलांची भजी कशी बनवायची ते आज आपण पाहतोय। तर सर्वात आधी ही फुलं घेतलेली आहेत हादग्याची, पाहू शकतात अशा पद्धतीने आहेत। आता ही आपण निवडून घेऊयात। आता कशी निवडायची मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेला आहे, तरीही पुन्हा दाखवते। तर ह्याचा हा देठ जो आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्याच्या मधोमध हा जो भाग असतो हा, तर हा काढून घ्यायचा आहे। हा फार कडवट असतो त्यामुळे हा घ्यायचा नाही, हा घ्यायचा आहे। आणि हे फूल जे आहे हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला भजी करायची त्यामुळे अख्ख्या फुलाची आपण भजी करणार आहोत, त्यामुळे हे फूल असंच ठेवायचं आहे। आणि अशाच पद्धतीने आपण सर्व ही जी आहेत तीही निवडून घेऊयात। इथे आपली हादग्याची फुलं जी आहेत ती निवडून झालेली आहेत। आता निवडून झाल्यानंतर ही आपल्याला पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहेत। भरपूर असं पाणी एका भांड्यात घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ही धुवून घ्यायची आहेत, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये मुंग्या सुद्धा असतात, मध असतो त्यामुळे मुंग्या असतात किंवा एखादी आळी सुद्धा असण्याची शक्यता असते, त्यामुळे ते ह्या भरपूर पाण्यामध्ये ही स्वच्छ धुवून घ्यायची आहेत फुलं। तर आपण ही धुवून घेऊयात। इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये आपण घालणार आहोत बेसन पीठ। तर 1 वाटी इतकं बेसन पीठ मी घेतलेलं आहे ते घालत आहे। त्यासोबतच ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत तांदळाचं पीठ। तर 1-2 चमचे इतकं तांदळाचं पीठ घालते आणि काय होईल, आपली भजी जी आहे ती छान अशी कुरकुरीत व्हायला मदत होते। त्यानंतर इथे घालत आहोत आपण हळद, 1 छोटा पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे। मिरची पावडर, आता तुम्हाला कितपत तिखट हवी आहे त्या प्रमाणात मिरची पावडर घालायची आहे। मी इथे अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली आहे। नंतर इथे घेतलेला आहे ओवा, तो असा हातावर थोडासा क्रश करून आपण घालायचा आहे। हे आपण थोडंसं मिक्स करून घेऊयात। त्यानंतर ह्याच्यामध्ये घालूयात बारीक चिरलेली अशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ। आता हे सगळं मिक्स करून ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे। तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे भजीचं बॅटर जे आहे ते बनवून घेतलेलं आहे। आता आपण भजी बनवायला घेऊयात। इथे गॅसवर मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपलं तेल हे जे आहे ते व्यवस्थित गरम झालेलं आहे। आता आपण ह्याच्यात भजी करून घेऊयात। तर इथे जे आपण भजीसाठी बॅटर तयार करून घेतलं होतं ते आहे आणि काय करायचं आहे, ही हादग्याची फुलं जी आपण निवडून धुवून घेतलेली आहेत ती ह्याच्यामध्ये पूर्णपणे डीप करायचे आहेत। अशी व्यवस्थित सगळ्या बाजूने बेसन पीठ जे आहे ते ह्या फुलांना लागलं गेलं पाहिजे। हे पाहू शकता, हे आता सोडायचं आहे। आपण भजी तेलामध्ये सोडल्यानंतर थोडा वेळ थांबायचा आहे, लगेच भजी हलवायची नाही। थोडेसे बुडबुडे वरचे कमी झाले की आपण ही भजी जी आहे ती फिरवून घेऊयात। हे बघा, आणि मध्यम आचेवर छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही भजी जी आहे ती तळून घ्यायची आहे। तर इथे आपली भजी पाहू शकता छान अशी कुरकुरीत तळली गेलेली आहे। आता आपण ही काढून घेऊयात। मस्त अशी भजी दिसत आहे। आणि अशाच पद्धतीने सर्व भजी जी आहेत ते आपण बनवून घ्यायच्यात। तर इथे ही आपली हादग्याच्या फुलांचीच म्हणजेच आगस्तीच्या फुलांची भजी जी आहे ती बनवून तयार आहे आणि तुम्ही पाहू शकता छान अशी कलरला छान झालेली आहे, त्यासोबत अतिशय
कुरकुरीत झालेली आहे आणि लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल अशी ही भजी आहे। तुम्ही ही आजपर्यंत बनवली नसेल तर बनवून पहा। जर तुमच्या घरात लहान मुलं असतील आणि भाजी खात नसतील हादग्याच्या फुलांची तर त्याला पर्याय म्हणून तुम्ही अशा पद्धतीने भजी करून मुलांना खाऊ घालू शकता। झटपट होणारी आहे आणि अतिशय सोपी रेसिपी आहे, पौष्टिक आहे आणि सोबतच आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत गुणकारी अशी ही हादग्याच्या फुलांची भजी आहे। त्यामुळे तुम्ही ही नक्की बनवून पहा। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।